Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. पणजेन गेल्या 2 वर्सांक प्रोजेक्ट घेऊन हांव मे बी कोविड आसतलो और वॉटेवर आसतलो पूण पणजेन जो डेव्हलपमेंट जावपाक जाय आशिल्लो तो जावना. पणजे आमची राजधानी सो मातशें आनीक थोडें लक्ष दिवपाक जाय आशिल्लें. पणजेकार डिजर्व्स मच बेटर. स्मार्ट सिटी मधल्या प्रकल्पांचं काय होतं? ते रखडून ठेवलेत की नाही, हांवें कितें ते चालू केल्ले मी जे चालू केले होते म्हणजे स्मार्ट इलेक्ट्रिसिटी ते काम थोडंफार चालू आहे. जो CCTV कॅमेरा लागतायत, वेस्ट मॅनेजमेंट त्याच्यावर LNTला जे काही कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं म्हणजे ते इन्व्हॉल्व पार्किंग, वेस्ट मॅनेजमेंट, CCTV, वायफाय हे सगळं काम चालू आहे. मी मिरामार ब्युटिफिकेशन जे मी चालू केलं होतं ते काम चालू आहे. मला स्मार्ट सिटी अंडर झालं ते सगळं तुम्ही चालू केलं म्हणता. नवीन काय येऊ ना नवे काहीच जाऊ ना. तुम्ही सांगपाक जाय मरे हांव म्हणलें म्हणून जायना ते. इट इज ऑन रेकॉर्ड न्ही.